कणकवलीतील प्रसिद्ध विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर कणकवलीत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय। जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झाला। यावेळी मेडिकल डायरेक्टर डॉक्टर नेमिनाथ खोत, जनरल सर्जन डॉक्टर विद्याधर तायशेटे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, रेटिना सर्जन डॉक्टर प्रवीण हंकारे, बाल नेत्रोपचार तज्ञ डॉक्टर मिताली शाह, फेको सर्जन डॉक्टर साकेत कुलकर्णी, डॉक्टर किमया वानखेडे, विवेकानंद नेत्रालयाच्या व्यवस्थापिका पूनम जगदाळे उपस्थित होते। आज कणकवली शहरामध्ये स्वामी विवेकानंद नेत्रालय या हॉस्पिटलमध्ये जी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एकत्रित पद्धतीने जी काम करते त्या योजनेचा आज इथून शुभारंभ होत आहे। हे रुग्णालय आधीपासूनच या कणकवली शहरामध्ये कार्यालयात होतं। त्या ठिकाणी कॅटरॅक्ट व इतर डोळ्यांचे ऑपरेशन होतच होते। त्याप्रमाणे आजपासून या ठिकाणी ह्या जी योजना आहे शासनाची, जी महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारची जी एकत्रित योजना आहे या योजनेअंतर्गत पण आजपासून या जनतेला इथला लाभ होणार आहे। यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांचं एम्पॅनल्ड हे या ठिकाणी पण होईल या आरोग्य मित्रातर्फे, तसंच जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व इतर आरोग्य केंद्र या ठिकाणी त्यांचं एम्पॅनलमेंट होणार आहे व ते रजिस्टर झाल्यानंतर या ठिकाणी त्यांना जे आजार या योजनेमध्ये अंगीकृत आहेत त्या सर्व योजनांचं या ठिकाणी मोफत उपचार केले जाणार आहेत। व या ठिकाणी मी आज परत सर्वांना म्हणजे जे स्वामी विवेकानंद नेत्रालय यांचे जे अधिकारी, कर्मचारी व डॉक्टर्स या सर्वांना शुभेच्छा। जे सर्व आता ही जी योजना आहे ही योजना सर्वांना आता सध्या लागू आहे। त्याप्रमाणे सर्व जे लाभार्थी आहेत किंवा रुग्ण आहेत त्यांनी त्या क्षेत्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, सब सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा हे रुग्णालय जे अंगीकृत रुग्णालय आहेत त्या ठिकाणी त्यांनी रजिस्टर करणे व रजिस्टर झाल्यानंतर जे या योजनेमध्ये जे आजार आहेत त्या योजनांचा जास्तीत करतो। डोळ्याचे जे आजार आहेत या योजनेत बसणारे आमच्या डोळ्याचं हॉस्पिटल आहे। तर तिरळेपणा, प्रामुख्याने जो तिरळेपणा असतो मुलींचं महत्त्वाचं तिरळेपणा म्हणून लग्न बरं कारण की होत नसतं। मग असे तिरळेपणाचे जे पेशंट असतील, मोतीबिंदू, फक्त हे कंजेनायटल मोतीबिंदू किंवा डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट जे म्हणतात, म्हणजे लहान मुलांच्या मध्ये जे आढळणारे मोतीबिंदू ते आहेत। आणि मुख्य ते म्हणजे पडद्याचे जे आजार आहेत, रेटिना ह्याचे जे आजार आहेत हे सर्व ह्याच्यामध्ये कव्हर केले जातात। तर सगळ्या लोकांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं परत एकदा आव्हान करतो की त्यांनी जे असतील ते कागदपत्र लागणे, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ते सर्व घेऊन इथे यावं आणि त्याचा फायदा घ्यावा। विवेकानंद नेत्रालय कणकवली हे गेले कित्येक वर्ष आम्हाला रोटरी क्लब मार्फत असो किंवा आम्ही वैयक्तिकरित्या गोरगरिबांसाठी जे गरजू लोक आहेत त्यांना कॅटरॅक्ट असो कमी खर्चात त्यांनी आतापर्यंत आम्हाला रुग्णसेवा दिलेली आहे। अशीच ह्यापुढेही या महात्मा गांधी आणि जे दोन्ही जन आरोग्य योजना आहेत त्यामार्फत ही अशीच जनसेवा चालू राहील आणि जे आजार आता सांगितले त्या आजारांना ती मोफत असणार आहे। आणि मी सर्व गरजू रुग्णांना आवाहन करेन की त्यांनी विवेकानंद नेत्रालय येथे येऊन आपलं मोफत ऑपरेशन्स करून घेणे आणि सर्व स्टाफना मी ह्यासाठी शुभेच्छा देतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.